ते आपण पाय देतो की नाही, गाड्या बिड्या जातात. हे बघा फुलं खैराच्या झाडाची आहे ते लागणार. मला काहीतरी म्हणतात ना, मला काय माहित नाही. काय त्या बुरमाड्यात जायचंय. दोरी अजून खाली घे. काय माहिती काय करतो त्याचं त्यालाच माहिती. आज की नाही कुणाच्या आवडीची मिठाई बनली. मालक पण आहे संगाती. अक्षयचा काली आहे, काली आहे ते बघ. त्यांना आवाज गेला बघ, लागले भुकायला. चरत नाही, चरून पोट आता भरलेला आहे. आलेली अक्षयची सकाळी 9:30 पावणे घरी गेली परत. आलो जरा फिरून. बघतो कसा, बघतो कसा. ए अक्षय, आलबी फक्त रस्त्याने बघत हा, रोज काय आलंबी फक्त. आपल्याकडे नाही आहे वर्षी. हे मरतं काटलात रस्त्याचं गवत आहे ना, हा आपणच मरतो. ते आपण पाय देतो की नाही, गाड्या बिड्या जातात त्याने ते मरतात. बघ हे आता ही फुलं यायला लागली पिवळीवाली. पाऊस कमी. कसली फुलं आहेत ती? सोनतळची. हा बघा जरा, बघा शेतात बघा. काजी काय काका पॅक झालं सगळ्या. खूप रान वाढलं. ह्या काय हां फेरफटका मारून कसं चालेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही बघा जंगलामध्ये म्हणजे संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता निघालो आहे निगडीची झाडं शोधायला. बघून ठेवूया. हां म्हणजे बघून ठेवणार कुठे कुठे आहेत ते, आणि मग 1-2 दिवसामध्ये येऊन घेऊन जाणार. आपल्या आड्यासाठी पाहिजेत ना. तर काका पण होते संगाती, पण ते त्यांच्या शेतामध्ये गेले आणि मग आम्ही असे पुढे निघून आलो. मग शेतात काम आहे ना त्यांचं. तर पटापट सर्व शोधायचं आहे, कारण आहे ना काय झालं आहे संध्याकाळची वेळ आहे आणि कधी पण अंधार होईल, त्याच्यामुळे टाईम झाला आहे. पटपट पटपट बघून पटकन घरी जायचं आहे. घरचं पण काम आपलं बाकी आहे. इथे आहे ते बघा सत्तर. हातात कोयता घेऊनच निघालो. म्हटलं दिसलं तर समजा जवळपास कुठं असेल तर पटकन तोडता येईल. नंतर ह्या ज्या फांद्या असतात ना, म्हणजे निगडी आहेत ना, त्या एकमेकांना गुरफुटलेल्या असतात. दुसरी काटेरी झाडं पण असतात, त्याच्यामुळे काढते वेळी सांभाळून काढावं लागतं. हे बघा इथे एक झाड आहे निगडीचं, तुम्हाला मी दाखवते कसं ते. हे बघा समोर हे निगडीचं आहे आणि बाजूला हे बघा हे काट्याचं सगळं आहे. का निगडीला फुलं आली ती बघ, फुलारली. हां हे बघा, हे बघा फुलं आले. जांभळा रंग आहे हलकासा, पण हा झाडाने एकदम डेंजर आहे. काटे खूप काटे आहेत त्या झाडाला, बापरे. चला पुढे जाऊया. असं रस्त्याच्या साईडनी असं बघत बघत गेलो ना का दिसतात मग. तर आम्ही बघा चालत चालत इथपर्यंत आलो आहे आणि इथे हे बघा हे खैराचं झाड आहे. कसं खैर फुलं बघा कसं मोठं झालं ते. आणि त्या फुलारला हे बघा फुलं खैराच्या झाडाची. फुलारला आता हे कसं आपोआप ना पडतं, हे मोहर असतो ना तो, आणि मग आपोआप झाडं उगवतात खैराची. लावायला नाही लागत नाही झाडं. तुम्हाला भारांगीची पण फुलं दाखवत्या. आता बघितलं ते जांभळ्या रंगाची फुलं असतात. हे ना काय आहे ते गणपतीसाठी लागतो आपण. हां हे बघा हे आपण बघा गणपतीमध्ये लावतात ना, लागतच ते. हां ना विकत घेतात हे. ते बघा पूर्ण झाड असं भरगच्च झालेलं आहे. गणपतीसाठी आहे ते लागणार. मला काहीतरी म्हणतात ना, मला काय माहीत नाही, कुणाच्या आव्हाना पण नाही माहिती आहे काय आहे ते, पण आमच्या इथे असं भरपूर आहे. ही आहे ना, ही अशी एक दाढी 20 रुपयाला विकली जाते. हां मुंबईला का इकडे पण, इथे पण बाजारात कणकवली बघ इथे येते. छान वाटतं ना. मालावर कुठे कशाला नको. गेल्या वर्षी की नाही आम्हाला बघा ह्याच असं माळावरती अळंबी भेटली होती ह्या साईडला, म्हणजे इथे नाही पुढे अजून. आता ह्या वर्षी अजून काही कोणाला अळंबी मिळाले असं काही
म्हणजे ऐकण्यात आलेलं नाही. आमच्या इकडे अळंबी वगैरे काही नाही आहे यावर्षी. हां हां, आणि आता पाऊस पण कमी त्याच्यामुळे काही शक्यता वाटत नाही अळंबी मिळेल असं. चला आपण निगडी बघूया. हे बघा, हा इथं भेटला आहे निगडीचं झाड. त्या फांद्या तोडतात कुणालच्या बाबा, तोडू दे त्यांना. आणि चालत चालत बघा आम्ही आलो इथपर्यंत, म्हणजे आमच्या वाडीच्या ना बाहेर आलो. ते जरा पुढे चांगलं वाटतं ना इथे. आता बुरमाड्यात जायचं आहे. तर एक दोन ठिकाणी निगडी दिसली, आता बघूया कधी ते. तुम्हाला बघा ह्याची फुलं दाखवते, महारंगाची. ही बघा दिसतात समोर. एक मिनटं. ही बघा अशी जांभळ्या रंगाची फुलं असतात. तुम्हाला हातात घेऊन मी दाखवते, एक मिनटं. हे बघा कसं मस्त फुल आहे. आणि ह्या फुलांची पण भाजी होत्या, बघून घ्या. इथे मिळणार आहे मग. चांगलं वाटतं ना एकदम. चालत चालत आता आम्ही बुरंबावडे म्हणून गाव आहे आमच्या वाडीच्या समोरच रस्ता आहे तो. तर त्या रस्त्यावरती आम्ही आता निघालो म्हणजे आता 5-10 मिनटं चाललो तर पोचू तिथे. त्यामुळे जरा इथे स्टॉप पण मागे वळलं. हां, ते बघतायत ते कुठं दिसतात का ह्या साईडला. रानात एकदम घनदाट रानामध्ये आम्ही नाही जात, कारण भीती असते. खूप असं जंगल आहे ना, आता वाढलेलं आहे. पावसात तुम्हाला माहिती आहे कसं पाणी मिळतं झाडांना, आणि डबल टिबल वाढ होते. रिस्की असतं, खूप रिस्की. त्याच्यामुळे जास्त रिस्क घ्यायची नाही आपल्याला. खाली उतरू नका, मग जरा पटापट खाली जायला पटकन वरती चढते दम लागेल. पण खूप मस्त वातावरण. समोर असे हिरवेगार डोंगर आहेत आणि सगळं असं झाडांनी भरलेलं आहे. गच्च डोंगर हिरव्यागार असं. सगळीकडे गवत हिरवे हिरवे. तुम्ही बघा माझ्या मागे बघा किती छान वाटतंय बघायला ना. हे असं हिरवा निसर्ग बघितलं ना की सगळा थकवा जो असतो ना तो दूर होऊन जातो. चांगला रस्ता आहे बघ, रस्ता पण बघ कसा सुंदर आहे. खाली कोण नाही, काही टेन्शन नाही. गाड्या नाही, माणसं नाही जास्त. फक्त ही 2 पाखरं फिरतात. कुठली पाखरं? 2 पायाची. एकदम मध्ये मध्ये ना काळोख होऊन जातो. चला आता भरपूर फिरलो आपण, आता जाऊया घरी. कधी पण अंधार होईल. फिरत फिरत आम्ही इथपर्यंत आलो, माहिती पण नाही पडलं. पण बरं वाटलं, जरा फ्रेश वाटतं. नको त्याला हे करायला पाहिजे, औषध द्यायला पाहिजे. तर मगाशी आम्हाला घरी येईपर्यंत ताईंनो 6:15 वाजले. तोपर्यंत थोडासा अंधार झाला होता आणि माझं की नाही व्हिडिओचं काम पण थोडंसं बाकी होतं. त्याच्यामुळे ते मी पटापट करून घेतलं. आता मी जेवण म्हणजे झालं आहे माझं सगळं जेवण करून. फोनला चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे फोन चार्जिंगला लावला आणि नंतरला मग बाकीची कामं पटापट करून घेतली घरातली. साधं सिंपल जेवण केलं आहे आज. आता 1-2 भाकऱ्या करायच्या बाकी आहेत. भाग्या आणि शेरू नाही, मला वाटतं शेरू हां बघा शेरू जागा आला आहे तो किचनमध्ये. भाग्या झोपला आहे गाढ एकदम. मगाशी आम्ही बाहेर आल्यानंतर बापरे दोघांनी अगदी बोलतात ना ओढून काढलं, कुणाच्या बाबांना पण आणि मला पण. रात्र म्हटलं नकोशी वाटते ना, रात्रीचा ना कंटाळा येतो. खूप बोर वाटतं रात्रीचं. म्हणजे कधी एकदा कामं होत आहेत आणि कधी झोपते असं होतं. सगळं सामसूम असतं ना, त्याच्यामुळे जितकं दिवसा चांगलं वाटतं तिथं रात्रीचं नाही चांगलं वाटत. आजूबाजूला घरं पण नाही आहेत, माणसं पण कमी, त्याच्यामुळे असं होतं. आता ही किचनची बारी मी उघडी ठेवली ना, बाहेर लाईट चालू आहे. काय होतं जेवण करताना की नाही आपण फोडणीवर देतो ना, मग सगळं धूर घरातल्या घरात राहतो. त्यामुळे ही अशी बारी ना उघडी ठेवते ना, तर मग घुसमटायला होतं. मग अशी बारी बंद होती फोडणी घालते ना तेव्हा, मग सगळं असं घरामध्ये ना ठसका लागायला लागला. मग उघडली बारी आणि मग लाईट पण बाहेरच्या चालू असतात ना. चला भाग्याशेवरून उठलेत, तुम्हाला मी दाखवते.
त्यांना आता लागले भूक. बाहेर पाऊस पडतोय काय? आवाज कसला येतोय? नाही पडतोय, पाऊस पडतोय आता, आवाज येतोय असा. हे बघा ही दोरी पकडतात हा. दोरी अजून खाली घे. हा कुणाल, दिवसाचे किती तास तुझ्या लॅपटॉप वरती असतोस? खरं खरं सांगायचा. 6-7 तास. नाही जास्त असतोस तू. 8-10 तास. नाही जेवायला उठतो, घरातलं काय काम असेल ना ते करतो, म्हणजे जवळ 7-8 तास तरी तो लॅपटॉप वरतीच असतो. लागतात रे. झालं सगळं करून? हे काय वहीतलं काय लिहितोस काय? हे लिहितोय. काय काय पण ते काय माहिती काय करतो त्याचं त्यालाच माहिती, आम्हाला काय बाबा समजत नाही. ए पडला त्याला जेवायला द्यायचं दोघांना. चला त्याला जेवायला, चला वाग्या. दात लागतात पागल आहे तो. इथं उभा राहा जरा 1 मिनिट. आज की नाही कुणाच्या आवडीची मिठाई बनली हा. ही बघा, हा आपण लोणी काढतो ना, लोणी त्याचं बघा तुम्हाला दाखवलं आहे मी. आणि आज भरपूर असे निघाले. कुणाल दिसते किती आहे ती? कमीच आहे. काय कमी आहे? कधी कधी एकदम कमी असते, ह्याच्यापेक्षा पण कमी असते, पण आज जरा जास्त आहे. त्याच्यामुळे कुणाल की नाही खुश आहे एकदम. हा आता मगाशी उडून बघतो, आई मी बनवलं हे, म्हटलं हा बनवलं. तो आता जेवण जरा खाली घेतोय. ते बघा मागे आणि शेरवण जेवण झालेले आहेत. आता आमचं जेवायचं बाकी आहे. पापड तळायचे म्हणून जरा तेल गरम करते. आणि हे बघा हे ते जेवायला बसते. भाजी पालेभाजी केलेली आहे, दुपारची पण आहे भाजी. हे एवढे अंधारात बसलेत ना, म्हणजे कुणाला तर दिसत पण नाही बघा. हा तेच तर, लाईटीचा खूप असं हे होतं रात्रीचं. नाही म्हणून तर रात्री शूटिंग करायचं म्हटलं का असा प्रॉब्लेम होतो. मग हे बघ कुणाला ही पण पालेभाजीच आहे, ती डिशमध्ये आहे ती पण आत्ताच केलेली आहे. आणि त्याच्या खाली भाजी आहे ना सर चण्याची, ती दुपारची आहे बघ. घ्या तेल गरम झालं माझं. वाघे आणि शेरू हॉलमध्ये आहेत, हॉलमध्ये. कुणाला म्हणतो आई पापड एकदम लाल कर, लाल भडक कर, तू कच्चा काढते म्हणून बघा एकदम आज लाल भडक करून देते, म्हणजे अगदी करपवून बघून तसं त्याला पाहिजे. हे बघा हा असा, ह्याच्यापेक्षा पण लाल पाहिजे कुणाल बघ. बरोबर आहे. हा बघ ह्याच्यापेक्षा पण काळा करू. पकड आजचं आपलं जेवण साधं सिंपल डाळ भात केलेला आहे. ही आपली ना मिक्स पालेभाजी आहे, म्हणजे चवळी लाल माठ वगैरे सर्व मिक्स असेल ते. ही आपली भारंगीची भाजी आणि असं पापड. भाकरी मी भाजणार होती पण नको झालं, कारण कंटाळा आला मला. मग काय बघ दोघांनी काय केलं बघ, भाग्य आणि शिवरू ना हॉलमध्ये काहीतरी घेतलंय त्यांनी. बघ कुणाला बघा जेवता जेवता गेला. लाईटला बाहेरची काय घेतलं त्यांनी बघितलं. त्यांच्या कारागिऱ्या ना काय नाही काय चालू असतात. काय बघा हा कुणाच्या हवाने दम दिला की नाही दोघांना, त्याच्यामुळे दोघं जण असे आता घुसलेले आहेत. आणि कापूस त्यांच्या तोंडाला होता. गादी फाडून झालेली आहे दोघांनी मिळून. आता खाऊ कॅन्सल, मी खाणार जाऊ. तरी मगापासून मी म्हणते शांतता कशी इतकी आहे, खाऊ देणार नाही. कोणी घाण केली? आम्ही जेवायला बसलो ना की त्यांना कसं हॉलमध्ये ठेवतो आणि नंतर मग जेवण झालं का मग त्यांना आतमध्ये घेतो किचन मध्ये. काय करतात 1 मिनिट कुणाच्या हवाने चांगला दम दिला, ते घाबरले होते. नंतर मग इथे कशी जागा होत नाही ना बसायला, मग हैराण करतात. मग त्याच्यामुळे मग याच्या त्यांच्या कारागिरी चालू होता. तर मला वाटतं 2 दिवसांनी तुम्हाला चार्जर बघा दाखवलं मी कुणालचा, ते पण त्याने असंच केलं होतं. आम्ही जेवायला बसलो रात्रीचे आणि तेव्हा चार्जर तोडून टाकला. कोणाची गादी तोडले कुणाल? हा कोणाची? त्यांची गादी का? त्यांच्या गादीला होल करून काढला सर्व का. अच्छा तुम्हाला मी दाखवते हा कसं केलं ते. तसंच ठेवलेलं आहे अजून. काढलं भरलं कुणाले भरलं.
सर्व गादीला ना असे होल होल पाडून ठेवलेत. जाम कारागिरी आहेत हे दोघं जण जाम. खाऊ नाही द्यायचं हे बघा खाऊ पिऊ काय नाही मागवत ते नाटक करतात लाईट घाण करतात. चला माझा पसारा उचलायचा आहे जरा किचन मी आवरून देते. तर फॅन की नाही चालू आहे वरती त्याच्यामुळे फॅनचा आवाज पण रेकॉर्ड होणार आहे. आणि हे बघा वाघ्या शेरू गाढ झोपे गेलेत त्यांना अजिबात जाग नाही आहे आणि सगळे घरातले आमचे झोपलेले आहेत. चला मैत्रिणीनो व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.